आता तुमच्या सावंतवाडीत कार क्राफ्ट घेऊन येत आहे खात्रीशीर कार सर्व्हिस। मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा मुंबई आणि ठाणे येथील 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज। पत्ता कार क्राफ्ट सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड, प्लॉट नंबर 21, जुना मुंबई गोवा महामार्ग, चितारी हॉस्पिटल जवळ, कोलगाव भोम, सावंतवाडी। आजच अपॉइंटमेंट बुक करा। दोडा मार्गात हत्तींचा कळप संचार करतोय, त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आधीच भीतीचं वातावरण असताना असाच एक थरारक प्रसंग घडलाय। काजू हंगाम असल्यानं बागायतीत गेलेल्या शेतकऱ्यांची गणेशसह 5 हत्तींनी पाठ धरली। केवळ दैव बलवत्तर म्हणून शेतकऱ्यांचा जीव वाचलाय। हा थरारक प्रसंग घडलाय घोटगेतील भरत दळवी यांच्यासह इतर शेतकऱ्यांसोबत। या घटनेचा आढावा घेतलाय दोडामार्ग प्रतिनिधी लव परब यांनी। ती घटना जशास तशी ऐका शेतकऱ्यांच्या तोंडून। काम करत असताना अचानक हत्तींचा कळप समोर आला। काय करावं आणि काय नाही हे त्यांना कळलंच नाही। आमचे वडील जे आहेत ते म्हातारे आहेत, जवळजवळ 80 वर्ष त्यांचं वय आहे, ते मधोमध सापडलेत। त्यामुळे मी बघितलं हत्ती आता मारणार आहे, त्यांना मारणार हे बघितलं आणि मी माझ्या जीवाची पर्वा केली नाही आणि त्यांना अल्लट उचलून घेतला आणि हा काजूच्या मागे गेलो। तेव्हा हत्तीने काय केलं, आकांतर केला आणि हत्तीने सोंड मारलं या ह्याच्या काजूवर आणि मारून तो जी फांदी होती ती उडून दिली। गेली 25 वर्षे दोडामार्ग तालुक्यात वन्य हत्ती जे आहे या ठिकाणी इथल्या शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान करत आहेत। शेती बागायती तसे माड बागायती मोठ्या प्रमाणात या ठिकाणी नुकसान करत आहे आणि ती जी नुकसानी होते ही तुटपुंजी रक्कम जी आहे इथल्या शेतकऱ्यांना दिली जाते। त्यामुळे इथल्या शेतकरी हा जो आहे पूर्णपणे मेटाकुटीस पावलेला आहे। सध्या ऐन आपला काजू हंगाम या ठिकाणी सुरू झालेला आहे। इथले शेतकरी जे आहे हे ऐन काजू हंगामावर इथले जीवन आपलं जगत असतात। आपल्यासोबत घोटगे गावचे काही शेतकरी आहेत। घोटग्यामध्ये सध्या जे 6 हत्ती आहेत या ठिकाणी ठाण मांडून आहेत आणि इथला काजू जो बागायती आहे या पूर्णपणे ते मोठ्या प्रमाणात नुकसान करत आहेत। काजूच्या बागेमध्ये हत्ती असल्यामुळे इथल्या शेतकऱ्यांना काजू बागायतीमध्ये सुद्धा जाता येत नाही। त्यामुळे काजू जे आहेत हे बागायतीमध्ये पडून राहिले, त्यामुळे लाखो रुपयाचे नुकसान या ठिकाणी होत आहे। आपल्यासोबत इथले शेतकरी भरत दळवी आहेत। बरं जी काय सांगाल, आपण बोलला की इथले हत्ती जो आहे आपण कालच्या मृत्यूच्या दाढेतून या ठिकाणी बाहेर पडलो असं आपण म्हणणं आहे। काय एकंदरीत होतं ते? खरं झालं, आता गेल्या 1.5 महिन्यापासून घोटगे गावामध्ये हत्तीचा प्रवेश आहे, उपद्रव त्यांचा चालू आहे आणि काल तर आम्ही मृत्यूच्या दाढेतूनच बाहेर पडलो असं म्हणायला काय हरकत नाही। हत्तीचा कळप या घोटगे गावामध्ये आहे हे आपल्या वन विभागाला सुद्धा माहीत आहे। असं असूनही सुद्धा त्याच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलं जात आहे। का केलं जात आहे काय माहिती। आमची आता या ठिकाणी जवळजवळ 10-15 माणसं या ठिकाणी काजू बागायतीमध्ये काम करतायत आणि त्यांना तर संरक्षण द्यायला पाहिजे। आम्ही संरक्षण काय देणार? हत्तीपासून हत्ती येण्याचा मार्ग, जाण्याचा मार्ग हा इथूनच आहे। आता हे गेले 1.5 महिने या ठिकाणी जे हत्ती जे आहेत ते काय करतात, पहिल्यांदा घोटगे गावामध्ये दुपारच्या वेळेला, सकाळी दुपारच्या वेळेला या ठिकाणी ह्या काजू बागायतीमध्ये असतात आणि त्यानंतर रात्रीच्या वेळेला पाण्यासाठी म्हणून ते परम्याच्या हद्दीवर जाऊन पोचतात। त्या ठिकाणी रात्रभर त्या ठिकाणी राहतात। नंतर सकाळी येऊन त्या अजय दळवी यांच्या काजू बागायतीमध्ये पाणी आहे त्या ठिकाणी विश्राम घेतात, त्या ठिकाणी झोपतात आणि त्याच्यानंतर मग या ठिकाणी प्रवेश करतात। अशी त्यांची परिस्थिती आहे आणि प्रवेश करण्याचे जवळजवळ 6 मार्ग या ठिकाणी आहेत। ह्या 6 मार्गावर हाकारी ठेवणे किंवा वन विभागाने त्या ठिकाणी कोणत्याही परिस्थिती म्हणजे काहीतरी त्या ठिकाणी हाकारी तर त्यांना ठेवायला पाहिजे, पण हाकारी सुद्धा न ठेवता ते बिनधास्तपणे राहतात। काल तर असा एक प्रसंग घडला, आमची माणसं या ठिकाणी 10 माणसं होती, या ठिकाणी काम करत होती। काम करत असताना अचानक हत्तींचा कळप समोर आला। काय करावं आणि काय नाही हे त्यांना कळलंच नाही। जिकडे तिकडे हत्ती आला असं बघितल्याबरोबर पळापळ सुरुवात झाली। जीव मुठीत घेऊन धावपळ करता करता पडली सुद्धा काही जण आणि अशा परिस्थितीत आमचे वडील जे आहेत ते म्हातारे आहेत, जवळजवळ 80 वर्ष त्यांचं वय आहे। त्या वडील आमचे बोंडू पिळायला म्हणून येतात या ठिकाणी, एका ठिकाणी बसून ते मधोमध सापडलेत आणि मधोमध सापडल्यानंतर हत्ती त्यांच्या जवळ 10 मीटरावर होता आणि हत्ती येत होता आणि वडील माझे चालत जात होते, धावणं त्यांना शक्य होत नव्हतं। त्यामुळे मी बघितलं हत्ती आता मारणार आहे, त्यांना मारणार हे बघितलं आणि मी माझ्या जीवाची पर्वा केली नाही आणि त्यांना अल्लट
उचलून घेतला आणि ह्या काजूच्या मागे गेलो. हे जे काज आहे बघा, ह्या काजूच्या मागे गेलं तेव्हा हत्तीने काय केलं, आकांतर केला आणि हत्तीने सोंड मारलं या ह्याच्या काजूवर आणि मारून तो जी फांदी होती ती उडून दिली आणि त्या काजूच्या मागे गेलो म्हणून आम्ही वाचलोय. नाहीतर आम्हाला वाचणं शक्य नव्हतं. 2 महिला त्या ठिकाणी धबाडप पडल्या खाली, त्यांना लागलंय आणि आमच्या ह्या काजू बागायतीमध्ये जवळजवळ 15 माणसं तरी कामाला असतात. पण आता ह्या हत्तीच्या भीतीपोटी 5 सुद्धा माणसं मिळणं मुश्किल झालेले आहेत आणि यायला बघतच नाहीत कोण. आणि आता मला सांगायला म्हणजे काय माहिती आहे, या ठिकाणी ड्रोन असायला पाहिजेत. हत्ती कुठं आहे त्याचं अपडेट मिळायला पाहिजे अर्ध्या-अर्ध्या तासांनी, तर आपले शेतकरी सुरक्षित राहू शकतात. परंतु अशा प्रकारचं कोणतंही काही नाही. ते ड्रोन आहेत ते दुपारच्या वेळेला शाळेत तिथंच दिसत नाही त्या ड्रोनमधून. दुपारच्या वेळेला, सकाळच्या वेळेला द्रोणाची गरज असताना रात्रीच्या वेळेला मात्र ड्रोन असतात. ते कशाला पाहिजे? काय गरज आहे त्याची? त्याची गरज नसताना आम्हाला त्या ठिकाणी या ठिकाणी आम्हाला सहन करावं लागत आहे. आज मला सांगा, ड्रोन जो आहे तो एकच ड्रोन. बाहुबली आहे तो सोनावलमध्ये आहे, मोरल्यामध्ये आहे आणि 6 जे हत्ती आहेत ते आमच्या घोडके गावामध्ये आहेत. घोडके गावातून 6 ठिकाणातून प्रवेश करतात या ठिकाणी. मग 6 ठिकाणी जे हकारी आहे त्याची तैनात ठेवायला पाहिजे, फौज ठेवायला पाहिजे, ते नाही. नुकसान भरपाईच्या बाबत काहीच नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये आम्ही या ठिकाणी जीवन जगत आहोत. आता गेले 15 दिवस झाले आम्ही काजू बागायतीमध्ये आलो नाही. 2 दिवसापासून आम्ही या ठिकाणी येत आहोत. कारण काय माहिती आहे, आमच्या काजू जे लागलेले आहेत ते नुकसान बघून आम्हाला सहन होत नाही. जीव मुठीत घेऊन या ठिकाणी आपण या ठिकाणी येत आहोत. आपल्या महिला जे आहेत त्या महिलांना सुद्धा आम्ही घेऊन येतो, या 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 म्हणून. कारण सर्वस्वी आमच्यावर जबाबदारी असते. काल आम्ही त्या आपले जे DOP आहे त्या DOPने आम्ही फोन केला आणि सांगितलं की अशी परिस्थिती घडलेली आहे. येतो म्हणाले. आज 2 दिवस झालेत आलेच नाहीत. कळंगुटकर जे आहेत त्यांना सुद्धा आम्ही फोन केला, ते पोचले नाहीत. अशी ही परिस्थिती आजची आहे. आपण कसं जगावं, काय करावं हे आम्हाला कळणं कठीण झालेलं आहे. लोकप्रतिनिधींनी तर मुस्कामीच पडलेले आहेत. या ठिकाणी आम्हाला कोणत्याही प्रकारची त्यांचे फक्त आश्वासनं ऐकायला येतात. कोणत्याही प्रकारची नुकसान भरपाई मात्र दिली जात नाही. ह्याच वर्षी म्हणजे 1 वर्ष झालं, गेल्या वर्षी आमच्या केळी बागायतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. वादळ येऊन संपूर्ण केळी भुईसपाट झाल्या होत्या. पालकमंत्र्यांनी सुद्धा सांगितलं होतं, प्रत्येक केळीला 200 वन्य प्राण्याने नुकसान केलेल्या धर्तीवर आम्ही तुम्हाला नुकसान भरपाई मिळवून देतो म्हणून सांगितलं होतं. पण आज आम्हाला ₹10.80 मिळाले एका केळीला. पालकमंत्र्यांनी सांगितले होते ₹250 मिळवून देतो म्हणून, पण ती मिळाली नाही नुकसान भरपाई. फक्त आश्वासनं केली म्हणून आमच्या शेतकऱ्यांचं पोट भरणार आहेत का? आमचे शेतकरी काबाड कष्ट करतात, पण आम्हाला कोणत्याही प्रकारची अशा प्रकारची नुकसान भरपाई मिळत नाही. मग आमचे तरुण वर्ग जे आहे ते गोव्याला किंवा इतर त्या ठिकाणी आपल्या कामाला जात नाहीत. आपली जमीन आहे, आपल्या जमिनीमध्ये शेती केली पाहिजे. आपल्या शेतीतून चांगल्या प्रकारे उत्पादन मिळालं पाहिजे. ह्या धर्तीवर या ठिकाणी आमची लोक या ठिकाणी कामं करत असतात. परंतु या लोकांना आमच्या शेतकऱ्याविषयी काही नाही देणं घेणं. लोकप्रतिनिधीला काय पडलेलंच नाही. निदान ह्या शासकीय माणसाने तरी आपल्या लोकांचं नुकसान होता कामा नये यासाठी त्यांच्यानी काहीतरी तजवीज करायला पाहिजे. आता मग आम्ही सांगतो, आम्ही काय म्हणतो, तुमच्या हातामध्ये जे आहे DOP तुमच्या हातामध्ये काय आहे ते तुम्ही करा. आता तुम्ही हकारी नेमू शकतात. हकारी तुम्ही का नेमत नाहीत? फक्त काल 2च हकारी होते. त्या हकारींना काय समजलं नाही. ते मोबाईल हातामध्ये घेऊन फक्त असतात. काय करायचं मग? या घोडगे गावामध्ये निदान 25 तरी हकारी पाहिजे, तरच या ठिकाणी हत्तींचा म्हणजे येण्या-जाण्याचा मार्ग आपल्याला समजू शकतो, त्यांचं अपडेट समजू शकते. या आमच्या ह्या गंभीर परिस्थितीकडे लोकप्रतिनिधींनी किंवा ह्या शासनाने लक्ष दिला पाहिजे. नाहीतर आमच्या घोडगे गावातून उग्र आंदोलन छेडण्यात येईल, हे माझ्या वतीनं मी सांगतो तुम्हाला. निश्चितच या ठिकाणी आज आपण भरत दळवी जे शेतकरी होते, इथले सगळ्याच शेतकऱ्यांचा आक्रोश जो या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळाला. गेले कित्येक दिवस या ठिकाणी हत्ती जे 6 कळप आहे, 6 हत्ती आहेत, तो इतके कळप ठाण मांडून आहेत आणि इथल्या शेतकऱ्यांचं आपण पाहू शकतो कशा प्रकारे नुकसान केलेलं आहे. हे काजूचं झाड आहे, हे पूर्णपणे त्यांनी मोडून टाकलं. अशा प्रकारे अनेक झाडांचं त्यांनी मोठ्या प्रमाणात नुकसान केलेलं आहे. आणि या तीनचा जर बंदोबस्त केला नाही तर घोडगे वासियांमार्फत उग्र आंदोलन या ठिकाणी छेडण्यात येईल, असा इशारा या ठिकाणी ह्या घोडगे गावातील शेतकऱ्यांनी केलेला आहे. कोकण परब, दोडामार्ग.